सैतानी बंगला। रातोरात त्यांनी तो सैतानी बंगला सोडला होता। त्यात खरंच एका सैतानाचा वावर होता। सागर रिद्धी आणि तिच्या मुलीसोबत रात्रीच्या अंधारात जंगलातून वाट काढत कसा बसा रस्त्यावर येऊन पोहोचला। दूरवरून जोरजोरात विक्षिप्त हसण्याचे आवाज कानी पडले। तो आवाज त्याच बंगल्यातून येत होता। देवाची कृपा, आपण कसे तरी एकदाचे तिथून सुखरूप सुटलो म्हणून सागर खुश आणि समाधानी होता। पण त्याच्या मनात अजूनही एक शंकेची पाल चुकचुकत होती। त्या सैतानाने असं सहज त्यांना कसं काय जाऊ दिलं? पण नंतर यातून सही सलामत सुटलो या विचाराने समाधान व्यक्त करत त्याने तो विषय तिथेच सोडून दिला। काही वेळातच पहाटही होणार होती। रात्रभर कोणीच झोपलं नव्हतं। तेव्हा आजचा एक दिवस तिथेच जवळपासच्या हॉटेलात घालू असा त्याने विचार केला। सागर रिद्धीच्या बाजूने चालत होता। सागरची नजर सहजच रिद्धीकडे वळली। ती आता किती वेगळी वाटत होती। तिचं ते निरागस रूप पाहून सागरच्या सर्व जुन्या आठवणी हळूहळू ताज्या होऊ लागल्या। पण अचानकच त्याचं लक्ष रिद्धीच्या मुलीकडे गेलं आणि एखादी चपराक बसावी तसा तो भानावर आला। सकाळ होईपर्यंत ते एका छोट्या हॉटेलात पोहोचले होते। रिद्धी आणि सागर कितीही जवळचे मित्र असले तरी आताची परिस्थिती ही वेगळी होती। त्यांनी हॉटेलात 2 स्वतंत्र खोल्या एका दिवसासाठी बुक केल्या। त्यांनी फ्रेश होऊन सकाळचा नाश्ता केला। आधीच जागरणाचे ते बरेच थकले होते म्हणून ते आपापल्या खोलीत जाऊन झोपी गेले। हळूहळू दुपार सरून संध्याकाळ होऊ लागली। तशी रिद्धीच्या खोलीत काही हालचाल जाणवत होती। रिद्धी बेडवरून खाली उतरली। ती सरळ दरवाजाच्या दिशेने गेली। संमोहनात असावी अशी तिने दरवाजाची कडी उघडली आणि तशीच खोली बाहेर पडली। खोलीचं दार उघडं ठेवून आपल्या मुलीला खोलीत एकटीलाच सोडून ती हॉटेलातून सरळ बाहेर पडली होती। तिथल्या कर्मचाऱ्यांनी तिच्याशी बोलायचा प्रयत्नही केला पण तिने ऐकलं न ऐकल्यासारखं करत आपला रस्ता पकडला। संध्याकाळी 7:30च्या सुमारास सागरला जाग आली। तो चेहऱ्यावर पाणी मारून खोली बाहेर आला। पाहतो तर काय, रिद्धीच्या खोलीत थांबली होती। त्या खोलीचा दरवाजा सताड उघडा होता। त्याने आत वाकून पाहिलं। आत रिद्धीची मुलगी एकटीच झोपली होती। मग ही अचानक गेली कुठे? सागर पायऱ्या उतरत खाली आला। त्याने हॉटेल काउंटरवर विचारलं तेव्हा त्याला असं कळलं की रिद्धी काहीही न सांगता हॉटेलातून मगाशीच बाहेर पडली। आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती स्वतःच्या तंद्रीत एवढी बुडाली होती की ती पायात चप्पलही घालायचं विसरली होती। आता हा काय नवीन वेडेपणा, असं म्हणत सागरने स्वतःच्या डोक्यावर हात मारला। रिद्धीच्या मुलीला तिथे हॉटेलातच थांबून सागर रिद्धीच्या शोधात निघाला। ही पुन्हा त्या बंगल्यात तर गेली नाही ना? साहेब, एवढ्या रात्री कुठे निघालात? इथे बऱ्याच अफवा बोलल्या जातात। मी रिद्धीला शोधायला जातोय, माझ्या मैत्रिणीला। ती अशी अनवाणी पायाने कुठे गेली असेल? एक काम करा साहेब, माझ्या माणसाला सोबत घेऊन जा, तेवढाच तुम्हालाही आधार मिळेल। त्याला चहा पाण्याला काहीतरी टेकवा। हा जंगलाचा रस्ता आहे साहेब। सागरही तयार झाला। ते दोघे सरळ रिद्धीच्या बंगल्याच्या दिशेने निघाले। सागरला खात्री होती रिद्धी तिथेच गेली असणार। सूर्य हळूहळू मावळू लागला। सागर आणि त्या माणसाला तिथे पोहोचायला आता रात्र झाली होती। तिथे पोहोचता सागरचे पाय जागीच थांबले। बंगल्याचे दिवे चालू होते। त्याला गेल्या रात्री घडलेला सगळा प्रसंग आठवू लागला। तशी त्याच्या शरीरातून भीतीची एक लहर गेली। अहो, तुम्ही मला एक कुठे घेऊन आलात? कुठे म्हणजे? हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे। साहेब, तुम्हाला माहिती तरी आहे का इथे नेमकं काय घडलं होतं ते? लोक इथल्या जंगलातूनही जायला घाबरतात कारण इथे हा बंगला आहे। इथे फार वर्षापूर्वी एक कुटुंब राहायचं। खूप सुखी कुटुंब होतं ते। पण अचानकच त्यावर काळाने घात केला आणि एका मोठ्या अपघातात संपूर्ण कुटुंब मरण पावलं। त्यात एक तरुण मुलगा मात्र बचावला। पण आपल्या डोळ्यांसमोर सर्वांचे पांढऱ्या कपड्यात बांधलेले मृतदेह पाहून तो ठार वेडा झाला। दिवसभर तो झोपूनच राहायचा पण रात्रीचा अंधार आणि एकटेपणा त्याला खायला उठायचा। त्याला तो सहन व्हायचा नाही म्हणून तो इथून तिथून धावत सुटायचा। तो सगळ्या खोल्यांचे दरवाजे जोरजोरात बडवायचा आणि मोठ्याने आक्रोश करायचा।
हे पाहायलाच कितीतरी भयानक वाटायचं. पण हे जास्त दिवस नाही चाललं. काही दिवसांतच तो बंगला शांत झाला. काही आठवडे उलटून गेले. तिथून घाणेरडा वास येऊ लागला, जणू एखादं जनावर मरून कुजलं आहे असा. तिथे पोलीस येऊन पोहोचले आणि त्यांना जबर धक्का पोहोचला. तिथे एक मानवी मृतदेह अतिशय भयानक अवस्थेत कुजून पडला होता. सगळीकडे किडी खतखतत होत्या. लांबच्या नातेवाईकांनी तो मृतदेह तिथेच त्या बंगल्याच्या शेजारीच एखादं मेलेलं जनावर पुरावं तसा पुरून टाकला. आश्चर्य म्हणजे त्यानंतरही लोकांना त्या घरात त्याचं प्रेत फिरताना दिसू लागलं. लोकांना तिथून जाताना विचित्र ओरडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. सागर हे सगळं काय ऐकत होता? त्याला त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. तेवढ्यात त्याला त्या बंगल्यात काहीतरी हालचाल जाणवली. ती रिद्धी होती. घरात एकटीच भूतासारख्या फेऱ्या मारत होती. सागरला तिला तिथून कसंही करून बाहेर काढायचं होतं. तो पुढे पाऊल टाकणार तोच तो माणूस म्हणाला, साहेब, आत नका जाऊ, हे काहीतरी भयानक आहे. सागरने बंगल्यात पाहिलं तर रिद्धी तिच्या भयानक डोळ्यांनी यांनाच पाहत होती. सागरला ते पाहून धडकीच भरली. त्याचा जीव जातोय की राहतोय असं त्याला झालं होतं. साहेब, आजची रात्र जाऊ द्या, आपण उद्या परत इथे येऊ, पण पूर्ण तयारीने. रिद्धीवर कोणीतरी ताबा मिळवला होता हे स्पष्ट होतं. ते दोघेही परत हॉटेलवर निघाले. तिथून तो माणूस मात्र त्याच्या बाईकने लगेचच दुसऱ्या गावी जायला निघाला. या घटनेला जवळपास 24 तास उलटले होते. रिद्धीच्या मुलीने सागरवर प्रश्नांचा भडीमार केला होता. सागर मात्र त्याच्याच विचारांत हरवला होता. त्याने आज दुपारी जवळच्या पोलीस ठाण्यात चौकशी केली. रिद्धीच्या घरी झालेल्या 3ही मृत्यूंची तारीख नोंद करून घेतली. तारखेचा एकमेकांशी काहीच मेळ लागत नव्हता, पण ते सगळे मृत्यू साधारण 1-1 महिन्यांच्या अंतराने झाले होते. सागरने नेटवरून कॅलेंडर चेक केले आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ते 3ही मृत्यू अमावस्येलाच झाले होते आणि आजची रात्रही एक अमावस्येचीच रात्र होती. तितक्यातच तो माणूस बाईकवरून हॉटेलच्या गेटजवळ आला, पण तो यावेळी एकटा नव्हता. त्याच्यासोबत एक वृद्ध माणूसही होता. हे या सगळ्या गोष्टींचे जाणकार आहेत. त्यांना मी सगळं काही सांगितलं आहे आणि ते तुमच्यासाठीच इथे आले आहेत. लोक यांना गाठोडेवाले बाबा म्हणून ओळखतात. यांच्या गाठोड्यात प्रत्येक समस्यांवर उपाय असतो, असं म्हणत तो माणूस सागर आणि गाठोड्यावाल्या बाबांना घेऊन त्याच बंगल्याच्या दिशेने निघाला. रात्रीचे 9 वाजले होते. आज बराच अंधार वाटत होता. सागरला वेगळीच चिंता सतावत होती. आज अमावस्या होती आणि तिथे रिद्धी बंगल्यात एकटीच होती. आज कदाचित तिचाच नंबर लागणार होता. मला इथे प्रचंड मोठी नकारात्मक शक्ती जाणवत आहे. मी त्यावर असा मात नाही करू शकत, पण हो, मी त्या ताकदीला नियंत्रणात ठेवू शकतो. आपल्याला आज रात्री खूप काही कामं करायची आहेत. असं म्हणत गाठोड्यावाले बाबा कामाला लागले. त्यांनी बंगल्या शेजारी दफन केलेल्या त्या मानसिक रुग्णाचा प्रेत आकाश आणि त्या माणसाला मिळून बाहेर काढायला सांगितलं. ते स्वतः तो बंगला बाहेरूनच न्याहाळत होते. त्याने गाठोड्यातून काही वस्तू बाहेर काढल्या. हळद आणि गोमूत्राचा लेप बनवून तो त्या बंगल्याच्या उंबऱ्यावर लावला. ते कालभैरव अष्टकाचा जप करत होते. तिथे आकाशला मात्र रिद्धीची चिंता सतावत होती. तेव्हा अचानकच आतून रिद्धीच्या किंचाळण्याचा आवाज आला. आकाश धावतच मुख्य दारातून आत शिरला. गाठोड्यावाल्या बाबांनी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला. पोरा, थांब, आत जाऊ नकोस, त्याला रक्त हवंय, रक्त. आकाश काहीही न ऐकता पुढे गेला. तो सगळ्या खोल्यांमध्ये जाऊन रिद्धीला वेड्यासारखा शोधत होता. तेवढ्यात त्याला एका बंद खोलीतून रडण्याचा आवाज ऐकू आला. ती रिद्धीच होती. आकाश धावत त्या खोलीत गेला. रिद्धी एका कोपऱ्यात बसून रडत होती. आकाश तिच्या जवळ गेला. त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं. तिची मिठी त्याला सगळं काही विसरवून गेली होती. तोच एक तप्त सुरा पोटात घुसावा अशा त्याला असह्य वेदना झाल्या. त्याने पाहिलं तर रिद्धीने तिचा अख्खा पंजा
आकाशच्या पोटात खुपसला होता. आज अमावस्या होती. आज रिद्धीचा नाही तर त्याचा स्वतःचाच नंबर लागणार होता. त्याला हे कळायला काही क्षण जावा लागला की आजवर झालेले मृत्यू हे सगळे रिद्धीचे शिकार होते. त्या सैतानाने रिद्धीच्या शरीरावर ताबा मिळवून हे शिकार केले होते. अचानकच रिद्धीचा चेहरा ऍसिड पडावा तसा जळू लागला. गाठोड्यावाल्या बाबांनी तिच्यावर मंतरलेलं पाणी शिंपडलं होतं. ते आकाशला घेऊन बंगल्याबाहेर पडले. आत रिद्धीचा जोरजोरात आक्रोश सुरू होता. ती हाताने स्वतःची छाती बडवून घेत होती. तिथे त्या माणसाने तो सापळा जमिनीतून बाहेर काढला. बाबांनी ही वेळ वाया न घालवता त्यावर अंतिम संस्कार करून त्याला अग्नी दिला. तशी रिद्धीच्या तोंडून एक शेवटची किंकाळी बाहेर पडली आणि ती जमिनीवर कोसळली. तो आत्मामुक्तीसाठी इतकी वर्ष भटकत होता. अंतिम संस्काराअभावी तो स्वतःच्याच घरात बंदिस्त झाला होता. गाठोड्यावाल्या बाबांनी त्याला मुक्ती देऊन रिद्धीलाही यातून सोडवलं होतं. योग्य वेळी उपचार मिळाल्याने आकाशचाही जीव वाचला होता आणि तो बंगला एकदाचा शापमुक्त झाला होता. सैतानी बंगला. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.